राव सर, डन. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे सन्माननीय संचालक आदरणीय MD सिंह सर, परिषदेचे सहसंचालक आदरणीय काटमोरे साहेब, परिषदेचे उपसंचालक आदरणीय विकासजी गरड साहेब, तसेच या विभागाचे उपविभाग प्रमुख आदरणीय दीपक माळी साहेब आणि एडलगिव्ह व फिकीचे सर्व सन्माननीय सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने ही वेबिनार मालिका सुरू केली. आज आपलं दुसरं वेबिनार पुष्प आहे. उच्चतम व्यावसायिक वृद्धी आणि संधीसाठी स्टीम या विषयावर आपलं आयोजित केलेलं आहे वेबिनार आजचं. तर आजच्या वेबिनारला साहेब यांना विनंती करतो की साहेब आपण आजच्या वेबिनारचा सविस्तर प्रास्ताविक करावा. आदरणीय डॉक्टर दीपक माळी साहेब. सर्वांना नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या वतीने त्याचप्रमाणे एडलगिव्ह फाउंडेशन व फिकी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या वेबिनार मालिकेमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नेतृत्वासाठी संवाद या उपक्रमांतर्गत तसेच सॉफ्ट स्किल व आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी सदर वेबिनार मालिकेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या सत्रामध्ये परिषदेचे संचालक आदरणीय माननीय देवेंद्र सिंह भाप्रसे, तसेच सहसंचालक आदरणीय श्री रमाकांत काटमोरे सर, या विभागाचे विभाग प्रमुख आदरणीय श्री विकास गरड साहेब, या सर्वांचं मी या सत्रामध्ये स्वागत करतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षण उपसंचालक, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी, ज्येष्ठ अधिव्याख्याता, गट शिक्षणाधिकारी, जिल्हा समुपदेशक, IVGS समुपदेशक व परिषदेचे सर्व अधिकारी यांचं मी माळी दीपक अंबादास, सहाय्यक संचालक, व्यवसाय मार्गदर्शन व मानसशास्त्रीय समुपदेशन विभाग, आपल्या सर्वांचं आजच्या या वेबिनार मध्ये मी स्वागत करतो. आजच्या या वेबिनार मध्ये आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माननीय जान्हवी राऊत, R&D डायरेक्टर ऑफ HUL अँड मेंबर ऑफ द ग्रेटर 15 व्हाईस काउन्सिल. उच्चतम व्यावसायिक वृद्धी आणि संधीसाठी स्टीम या विषयावर ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचं पण मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपल्याशी बलबीन कौर मॅडम, ऍडिशनल डायरेक्टर फिकी, यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधावा. बलबीन मॅडम. धन्यवाद sir. We welcome all the students for this important session, and let me first of all start by thanking MSCRT for giving FICCI this opportunity to partner for this important dialogue along with Edelgive Foundation. And it is really a great opportunity for all of us because Greater 50 initiatives are being augmented with partnership with the government, and it's really a great opportunity. First of all, I would like to start by sharing some information about FICCI Flow Empowering the Greater 50%. It is an ambitious women empowerment program of FICCI jointly with FICCI Ladies Organization. It is designed to support, empower and inspire women from all walks of life, and the program lays special emphasis on enhancing the entrepreneurial and decision-making skills of girls and women through various offerings and multi-stakeholder partnerships. We have been offering training on various aspects, including digital marketing, branding, e-commerce, effective communication, business and legal, digital financial literacy, and many other areas. And encouraging women in STEM education is also one of the important pillars of Greater 50 through FICCI Vice Council, which is Women in Science and Entrepreneurship Council. As Mr. Mali has mentioned, Ms. Janvi Raut is one of the esteemed members of this council, and we are really glad to have her here today. Thank you, Janvi, for joining us, and we are all excited to hear your story and get inspired by your expert insights. Thank you once again. Thank you, sir. Over to you, Mr. Mali. धन्यवाद मॅडम. यानंतर माननीय सोनम मेहत्रा, लीड्स कॅम्पियन प्रोजेक्ट एडलगिव्ह फाउंडेशन यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधावा. सोनम मॅडम.
Thank you, Mr. Mali. A very good afternoon to Mr. Mali, Assistant Director and Department at Large, along with Bavleen from FICCI and of course, Janvi Raut. As you all are aware, Edelgate Foundation is a philanthropic institution that works towards women empowerment, livelihood, and educational opportunities for communities across India. We are glad to share this initiative of conducting a leadership dialogue was designed with FICCI under the Udyam Shri campaign. The Udyam Shri campaign is to create a conducive environment for women entrepreneurs across India. Edelgate Foundation and FICCI have partnered with Maharashtra State Education Department through Leadership Dialogue to sensitize maximum students, especially young girl students, who around women entrepreneurship and how can we benefit from it, because this is the second session of the leadership dialogue and we are really thankful to Janvi and the entire team for putting this session together, and I'm sure students are very excited for about this session and interact with Janvi. So thank you and all the best to everyone out here. धन्यवाद मॅडम. आज आपण आजच्या व्याख्याता जान्हवी राऊत मॅडम यांचा परिचय करून देण्याची विनंती मी समुपदेशक माननीय उगले मॅडम यांना मी विनंती करतो की आजच्या व्याख्यात्यांचा त्यांनी परिचय करून द्यावा. उगले मॅडम. धन्यवाद सर. मॅडम तुमचा माईक बंद आहे. धन्यवाद सर. सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, एडेलगे फाउंडेशन व फिकी यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकीय मानसिकतेचा विकास तसेच सॉफ्ट स्किल्स व आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी नेतृत्वासाठी संवाद या अंतर्गत एकूण 6 वेबिनार सत्रांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आजच्या उद्योजकीय व्याख्यानमालेतील वेबिनारला उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य व अधिकारी आपण सर्वांचे स्वागत करते. तसेच व्याख्यानाच्या दुसऱ्या पुष्पमालेत आजच्या व्याख्यात्या माननीय डॉक्टर जानवी राऊत मॅडम यांचेही मी मनपूर्वक स्वागत करते. त्या आपल्याला उच्चतम व्यावसायिक वृद्धी आणि संधी साठी स्टेम या विषयावर सखोल मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी मी त्यांचा थोडक्यात आपणास परिचय करून देते. माननीय डॉक्टर जानवी राऊत मॅडम ह्या हिंदुस्थान युनिलिव्हरच्या संशोधन आणि विकास संचालक आहेत. विज्ञान आणि उद्योजकता परिषद वाईस मधील 50हून अधिक महिलांचे सदस्य आहेत. यापूर्वी त्यांनी युनिलिव्हर इथे प्रमुख संशोधन शास्त्रज्ञ आणि ग्लोबल प्रोजेक्ट लीडर या पदावर काम केले आहे. त्या IIT बॉम्बे आणि मणिपाल विद्यापीठात केमिकल इंजिनिअरिंग विभागातील व्हिजिटिंग फॅकल्टी देखील आहेत. तेव्हा मी आदरणीय डॉक्टर जानवी राऊत मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी. धन्यवाद. Thank you, madam. And should I start? So let me just project the screen first. एक minute. स्क्रीन दिसतोय का सगळ्यांना? हो मॅडम दिसतोय स्क्रीन दिसतोय. ठीक आहे, क्लिअर. आणि मी एक मिनिट फुल स्क्रीनवर जाते म्हणजे सगळ्यांना दिसेल. So even before I start, thank you to all the organizers for giving me this opportunity, and it is an honor to be talking to all the students, right? So आज मी एक what should I say नवीन एक्सपेरिमेंट करणार आहे, कारण मी आजपर्यंत कधी मराठीमध्ये टॉक दिली नाहीये. सो मी पहिल्यांदा मराठी आणि इंग्लिश मिक्स करून तुमच्याशी बोलणार आहे. आणि so hopefully it will go well. Yeah, so that's the plan. आणि फर्स्ट ऑफ ऑल फॉर ऑल द स्टुडंट्स, तुम्हाला तुमच्या सगळ्यांशी मला बोलायला खूपच आनंद होतोय आणि आय लुक फॉरवर्ड टू द इंटरॅक्शन्स विथ ऑल ऑफ यू, राईट? सो उगले मॅडमनी सांगितलं की मी हिंदुस्तान लिव्हर मध्ये R&D डिरेक्टर म्हणून काम करते आणि मला नाही वाटत की हिंदुस्तान युनिलिव्हर ऐकून तुम्हाला काय वाटलं असेल की ही कुठची कंपनी आहे. आपल्याला तर माहित नाहीये ही कंपनी, हो की नाही? सो let me go to the next slide. And this, now when you look at, these are all the brands. म्हणजे हे सगळे युनिलिव्हरचे ब्रँड्स आहेत.
आणि आता तुम्हाला ओळखायला येईल की कंपनी कुठची आहे, राईट? कारण आय एम शुअर ऑल ऑफ यू हॅव युज्ड ॲटलिस्ट मोर देन वन ब्रँड ऍक्च्युली फ्रॉम दीज तुमच्या रोजच्या जीवनामध्ये, बरोबर? सो ऑल ऑफ यू हॅव यूज दिस ब्रँड्स आणि दिस इज व्हॉट हिंदुस्तान लिव्हर कंपनी डज. सो बेसिकली आम्ही काय करतो, आम्ही साबण बनवतो, आंघोळीचे हात धुवायचे, कपडे धुवायचे साबण बनवतो, क्रीम बनवतो, शॅम्पू बनवतो, चहा बनवतो, ब्रुक बॉन्ड, रेड लेबल तुम्ही ऐकलं असेल, ताजमहल, जॅम बनवतो, आईस्क्रीम बनवतो, राईट? सो बेसिकली सगळ्या गोष्टी ज्या आपण रोज वापरतो, आपल्या रोजच्या वापरण्याच्या गोष्टी हे ही कंपनी बनवते. आणि दॅट इज कॉल्ड FMCG. FMCG म्हणजे इकडे मी लिहिलंय तसं फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स. मी एक मिनिट पॉइंटर काढते म्हणजे तुम्हाला सगळ्यांना दिसेल, राईट? सो दिस इज फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स असं म्हणतात या कंपनीला, राईट? सो अगदी रोजच्या वापरण्याच्या गोष्टी, आणि आपण नॉर्मली आपण विचार पण करत नाही त्याच्याबद्दल, राईट? आपण रोज चहा पितो किंवा आपण रोज साबणाने हात धुतो, पण आपण विचार करत नाही की ह्याच्यामध्ये काय कूल सायन्स आहे का. आणि दॅट इज व्हॉट आय एम गोइंग टू टॉक टू यू अबाउट टुडे. सो आपण आज हे बघणार आहेत की या गोष्टींमध्ये जे आपण रोज वापरतो त्याच्यामध्ये काय सायन्स आहे की नाही. सो right, so I know ki the topic for this is for the presentation is STEM for higher growth and career opportunities. पण मला वाटतं I first want to sort of give you a excitement, right? एक उत्सुकता, सायन्स काय आहे आणि कसं काय जी गोष्ट आपण एन्जॉय करू शकतो. सो होपफुली दॅट विल लीड अस टू देन इन्स्पायर अस टू डू सायन्स. या अर्धा किलो रेड लेबल. माझं स्लाइड्स पटकन हलत नाही आता, पण एक ताजा चहा आहे. हे मोठं नाही दिसत का कोणते? दिसतायत का स्लाइड्स? अजून मध्ये गेली होती स्लाइड. हॅलो, हा दिसतात मॅडम स्लाइड. दिसतायत ना? ठीक आहे. सो आज आपण एकदम सर्वात साधारण गोष्ट म्हणजे साबणाची वडी, याच्यावर आपण आज बोलणार आहे. ठीक आहे. आणि लेट मी जस्ट स्टार्ट बाय आस्किंग एव्हरीवन, राईट? आपण साबण का वापरतो, राईट? कशासाठी आपल्याला साबणाचा उपयोग होतो? साबण आपण वापरतो हाताचा किंवा शरीराचा मळ काढायला, राईट? आपण जंतू मारायला साबण वापरतो. लहान आपण सगळी तुम्ही स्टुडंट आहेत, साबणाच्या फेसाने आपल्याला मजा येते. सो वी हॅव फन विथ द फोम. म्हणून आपण आंघोळ करताना साबणाच्या फेसाने खेळत असतो किंवा त्याचा वास आवडतो आपल्याला, राईट? म्हणून आपण रोज हे वापरतो साबण, राईट? आणि आता कोविडमध्ये तर साबणाचं इम्पॉर्टन्स खूप वाढलं होतं, राईट? सगळ्यांनी ऐकलं असेल, एक इन्स्ट्रक्शन होतं, मास्क लावा आणि साबणाने हात धुवा, राईट? राईट फ्रॉम वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन त्यांनी सांगितलंय रोज हात धुवत जा. CDC, गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी पण खूप इन्स्ट्रक्ट केलं होतं की साबण, हात मळले की साबण वापरा आणि वॉश युअर हँड्स फॉर ॲटलीस्ट 20 सेकंड्स, राईट? सो हे इन्स्ट्रक्शन होते आणि आपण सगळ्यांनी खूप साबण वापरल्यात मागच्या 2 वर्षात, बरोबर? आणि साबण म्हणजे आपला एकदम असा खूप इम्पॉर्टंट वस्तू झाली होती या 2 वर्षात घरामध्ये, साबण आणि सॅनिटायझर. सो टुडे, लाईक आय सेड, आय एम गोइंग टू टॉक अबाउट द सायन्स अँड टेक्नॉलॉजी इन अ बार ऑफ सोप. ठीक आहे. सो काय आपण कशावर बोलणार आहेत की एक साबणामध्ये काय असते आणि साबण कसं काय जे त्याचं काम असते ते तो करतो. हाऊ डज इट क्लीन, त्याचा फेस कसा येतो, साबण जंतू कसे मारतो. आणि मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगणार आहे की साबण आणि स्मार्टफोन, आपल्याला वाटते स्मार्टफोन म्हणजे टेक्नॉलॉजी ॲट इट्स बेस्ट, राईट? आपण सगळे सायन्स अँड टेक्नॉलॉजी करतो आणि आपण स्मार्टफोन इज वन ऑफ द मोस्ट टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स थिंग आपण म्हणतो, आणि साबण म्हणजे आपण रोज वापरतो, राईट? पण या दोघांमध्ये कॉमन काय हे मी तुम्हाला सांगणार आहे, एक मजेशीर गोष्ट. आणि देन वी लुक अ लिटल बिट ॲट द हिस्ट्री ऑफ सोप. साबण कसा काय ओरिजिन झाला, काय गरज होती त्याची, आणि मग कसा एक श्रीमंताच्या हाताकडनं, आपण आता मोबाईल फोन जसं थोड्या श्रीमंतांकडे चांगला स्मार्टफोन असतो आणि हळूहळू तो खूप कॉमन होत चाललाय, साबणाचं पण तसंच झालं. आधी साबण फक्त राजे आणि रॉयल्टी वापरायचे आणि मग तो हळूहळू सगळ्यांकडे पसरला, राईट? सो गोष्टी त्याच्यामध्ये आपण ती सिमिलॅरिटी पाहूया. सो व्हॉट इज सोप? साबण म्हणजे काय? सो साबण मेन कंपोनंट जे म्हणतात त्याला सोप मॉलिक्यूल म्हणतात. सोप मॉलिक्यूल इज द मेजर कॉम्पोनंट ऑफ सोप. आणि सोप मॉलिक्यूल म्हणजे तुम्ही सगळे केमिस्ट्री शिकतायत तर इट इज बेसिकली सोडियम और पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॅटी ऍसिड, राईट? सो ह्या फॉर्म्युला लिहिलाय मी इकडे. आणि N म्हणजे कुठेही 12 पासून 20 पर्यंत असू शकतो.
बट दॅट इज, लेट मी नॉट स्पेंड टाइम ऑन दॅट. आपण ह्याचं स्ट्रक्चर बघूया. स्ट्रक्चर असं असते की त्याची एक मोठी शेपूट असते विच इज द हायड्रोकार्बन चेन, राईट, आणि हेड असते CH3COONA, राईट. आणि या साबणाच्या मॉलिक्युलची इंटरेस्टिंग गोष्ट असे की जे हेड आहे त्याला पाणी आवडते, राईट, आणि जी टेल आहे, शेपूट आहे, त्याला पाणी बिलकुल आवडत नाही. आणि सिमिलरली हेडला त्यामुळे तेल आवडत नाही आणि शेपटाला तेल आवडते, राईट. सो हे एका मॉलिक्युल मध्ये दोन गोष्टी एकत्र असतात, राईट. सो पार्ट ऑफ इट लाईक्स, इट्स लाईक पार्ट ऑफ इट लाईक्स वॉटर, पार्ट ऑफ इट डज नॉट, राईट. पार्ट ऑफ इट लाईक्स ऑइल, पार्ट ऑफ इट. आणि केवळ या स्ट्रक्चरमुळे साबणाचा जो मॉलिक्युल आहे तर सगळं काय जे आपल्याला प्रॉपर्टीज दिसतात ते या स्ट्रक्चरमुळे येतात. सो नक्की काय प्रॉपर्टीज, राईट. सो आता तुम्ही सपोज हा मॉलिक्युल घेतला, राईट, आणि तो पाण्यामध्ये टाकला, तर पहिलं काय होणार, तर आधी त्या शेपटीला पाण्यात जायचं नसते, त्यामुळे सुरुवातीला सगळे जे मॉलिक्युल असतात ते डोकं खालती करून पाण्याच्या सरफेसवर राहतात, राईट. सो ऑल द मॉलिक्युल्स आर ऑन द सरफेस अँड द टेल्स आर ऑल आउटसाइड. या, and so this is how the soap molecules पाण्यावर they sit on the surface of water. पण आपण मग आणखीन घालत गेले मॉलिक्युल्स किंवा त्यांना आतमध्ये जावं लागते पाण्यामध्ये, राईट. सो ते आता आतमध्ये गेले, पण काय होते, नाव दे आर नॉट हॅपी, कारण त्या शेपटीला पाणी आवडत नसते, त्यामुळे इट्स नॉट हॅपी ओव्हर देअर. सो काय करतात, ऑटोमॅटिकली हे सगळे मॉलिक्युल्स स्वतः एक असेंब्ली बनवते, स्वतःला स्ट्रक्चर करतात, अँड दिस इज नोन एज सेल्फ असेंब्ली, राईट. सो सेल्फ असेंब्ली म्हणजे काय, दे ऑल कम टुगेदर आणि सगळी डोकं बाहेर राहतात आणि सगळ्या शेपटी आतमध्ये जातात आणि ते असे बॉल बनवतात ऑटोमॅटिकली आपण पाण्यात घातल्यावर. हे सर्फॅक्टंट साबणाचे मॉलिक्युल आपण पाण्यात घातले की हे असे स्ट्रक्चर ऑटोमॅटिकली पाण्यात फॉर्म होतात आणि ह्यांना आपण मायसेल म्हणतो, राईट. सो आपण कुठचं तुम्ही सीताफळासारखं स्ट्रक्चर इमॅजिन करा, बाहेरून बॉल्स आहेत आणि सगळ्या शेपट्या त्याच्या आतमध्ये आहेत, राईट. आणि हे पाण्यात असले की आपण त्याला मायसेलर सोल्युशन म्हणून म्हणतात, राईट. सो असे इंटरेस्टिंग सुंदर स्ट्रक्चर हे फॉर्म करतात. इक्वली आता विचार केला की आपण या मॉलिक्युलला आपण तेलात घातलं तर काय करणार हे मॉलिक्युल, राईट. तर काय करणार, आता शेपटीला ती शेपूट इज हॅपी कारण ते तेलात आहे, पण आता डोक्याला आवडत नाही, त्यामुळे आता डोकी लपवावी लागतात त्या मॉलिक्युलला. सो व्हॉट दे डू नाऊ इज दे फॉर्म दी स्ट्रक्चर जिकडे डोकी आतमध्ये आहेत आणि शेपट्या बाहेर आहेत, आणि ह्याला आपण रिव्हर्स मायसेल म्हणून म्हणतो, ठीक आहे. सो पाण्यामध्ये आणि तेलामध्ये हे दोन वेगळे स्ट्रक्चर्स मायसेल आणि रिव्हर्स मायसेल म्हणून फॉर्म होतात. आणि असंच ऍक्च्युली डिपेंडिंग मॉलिक्युल्स, वेगळे साबणाचे मॉलिक्युल्स, लेंथ ऑफ द टेल म्हणजे शेपूट किती लांब आहे, डोकं किती मोठं आहे, ह्याच्यावर डिपेंडिंग करून वेगळ्या टाईपचे स्ट्रक्चर फॉर्म करतात. तर पाण्यामध्ये मी तुम्हाला हे दाखवलं मायसेल, किंवा हे सिलेंड्रिकल मायसेल फॉर्म करतात, राईट, की डोकी बाहेर, पण सगळ्यामध्ये एकच गोष्ट आहे की आता पाण्यात असलं की डोकी बाहेर, शेपट्या आतमध्ये, राईट. किंवा ह्याला म्हणतात वेसिकल, इकडे पण दोन्ही साईडनी डोकी बाहेर आहेत आणि बाकीच्या शेपट्या सगळ्या अशा. सो इट्स लाईक काय म्हणणार, लाईक रिंग स्ट्रक्चर, किंवा ह्याला इकडे बायलेअर स्ट्रक्चर म्हणतात. आणि सिमिलरली तुम्ही तेलात घातलं तर मग हे रिव्हर्स मायसेल फॉर्म करणार, किंवा रिव्हर्स सिलेंड्रिकल मायसेल फॉर्म करणार, किंवा रिव्हर्स वेसिकल फॉर्म. सो हे असे बरेच अनेक इंटरेस्टिंग स्ट्रक्चर्स आपण फॉर्म करतो. सो आता व्हॉट इज द यूज ऑफ दॅट, राईट, त्याचा उपयोग काय आपल्याला. सो पहिलं म्हणजे आपण काय म्हटलं की साबण तेल किंवा मळ काढतो. सो टिपिकली तुमच्या हातावर तेल असलं आणि आपण पाण्याने धुतलं की ते तेल निघत नाही, पण साबण आपण वापरला की तेल निघून जाते, राईट. सो वाय डज दॅट हॅपन, इट हॅपन्स बिकॉज हे जे मायसेल असतात त्यांची शेपट्यामध्ये आहेत आणि शेपट्यांना तेल आवडते, त्यामुळे त्यांना जेव्हा तेल दिसते तेव्हा ते तेलाचे मॉलिक्युल्स आतमध्ये खेचून घेते, राईट. आणि मग सगळं तेल त्याच्या मायसेल्सच्या मध्ये जातात आणि ते मायसेल थोडे मोठे होतात म्हणून त्याला स्वोलन मायसेल म्हणतात. आणि मग आपण हात धुतले की ते सगळं तेल मायसेल बरोबर निघून जाते. सो दॅट इज हाऊ अ सोप ऍक्च्युअली क्लीन्स, राईट, क्लीन्स युअर हँड्स, क्लीन्स ऑइल. दुसरं म्हणजे फेस. आता फेस कसा काय फॉर्म करतो सोप, फेस म्हणजे काय असतं, बेसिकली बबल्स, राईट, हवेचे बबल्स. हवा असते आणि त्याच्या बाजूला एक पाण्याचा लेअर असतो आणि त्याला आपण बबल म्हणतो, आणि ते खूप असलं की ते एकत्र त्याला आपण फेस किंवा फोम म्हणतात, राईट. आणि कसं फॉर्म होते हे, सो आता ही हवा आहे, त्याच्या बाजूला हे पाणी आहे, आणि आता पाण्यावर दोन्ही साईडला हे आपल्या साबणाचा मॉलिक्युल असतो, म्हणजे सगळी डोकी आहेत ती पाण्यामध्ये आहेत, सगळे शेपट्या आहेत ते हवेमध्ये आहेत, आणि दोन्ही साईडला त्या फिल्मला तो सपोर्ट करतो ऍक्च्युली साबणाचा मॉलिक्युल. म्हणून तुमचे बबल साबण असल्यावरच बनतात, राईट. पाणी, नुसतं पाणी असलं की कधी साबण कधी फेस बनणार नाही, राईट. सो दिस इज हाऊ द सोप ऍक्च्युअली सपोर्ट्स एअर आणि तुम्ही फोम फॉर्म करू शकता, ठीक आहे. आणि सो दिस इज फोम, लॅदर आपण जे म्हणतो ते. आणि आता जंतू कसं काय मारतो,
राईट. आणि कोविडमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी सांगितलं की कोविडमध्ये हात धुवा साबणाने. सो कुठचेही तुम्ही व्हायरस घ्या, कुठचेही तुम्ही मायक्रोब्स म्हणतात त्यांना, राईट, सूक्ष्म जंतू, व्हायरस, बॅक्टेरिया, त्यांचं जे आउटर लेअर असते, बाहेरचं जे लेअर असते, हे जे इकडे मी येलो मध्ये दाखवलंय, ते मेनली तेलाच असते, तेल कंपोनंट्स म्हणतात, फॅटी लेअर, फॅटी बायलेअर म्हणतात, पण ते मेनली तेलासारखे मॉलिक्युल्स असतात. सो आता जेव्हा आपण साबण तिकडे येतो, राईट, आपला बॉल आणि आय डोंट नो, आय शुड कॉल इट शेपटीवाला फुगा काइंड ऑफ थिंग, राईट. आता शेपटीला तेल आवडते आणि मग त्या सगळ्या शेपट्या जाऊन त्या तेलामध्ये पोक करतात, राईट, आणि तो अख्खा स्ट्रक्चर असतो, तर त्यामुळे तुटून जातो आणि म्हणून तो व्हायरस इनॅक्टिव्हेट होतो, किंवा तो व्हायरस किंवा बॅक्टेरिया साबणामुळे इट कॅन बी किल्ड, राईट. सो असं इतक्या सिम्पल आहे, आणि सगळ्या मायक्रोब्सना साबण असा मारतो. जे मोस्टली सगळे साबण एक्झॅक्टली या टेक्निकनी बॅक्टेरिया आणि व्हायरसला मारू शकतात. आणि जसं आम्ही सांगितलं, जवळजवळ 20 सेकंद हात धुवायला सांगतात, कारण तेवढा वेळ लागतो सगळ्या शेपट्यांना जाऊन त्याचं जे कोटिंग आहे ते डिस्टर्ब करायला आणि त्या व्हायरसला मारायला. ठीक आहे. सो साबण डज ऑल ऑफ दिस थिंग. सो यू सॉ की एवढं सिम्पल स्ट्रक्चर आहे, जसं मी सांगितलं, फुगा, शेपटीवाला फुगा, आणि त्याच्यामुळे तेल काढू शकतो, फेस फॉर्म करू शकतो, जंतूंना मारू शकतो, राईट. आता हेच नाही, ह्याच्या पलीकडे साबणात आणखीन पण बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी असतात. सो फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला सांगितलं की साबण आणि पाणी घेतलं की आपल्याला मायसिलर सोल्युशन होते, राईट. पण आता आपण आणखीन साबण त्याच्यात घालत जाऊया, मोर अँड मोर मॉलिक्युल्स, कीप ऍडिंग द मॉलिक्युल्स. मग काय होणार, हे खूप भरपूर बॉल्स होणार आहे, मग त्यांना जागा नाहीये त्या पाण्यामध्ये. देन दे स्टार्ट पॅकिंग टुगेदर, राईट. सो दे फॉर्म पॅक्ड स्ट्रक्चर्स, आणि हळूहळू आपण आणखीन टाकत गेलं की ते पॅक्ड स्ट्रक्चर्स सगळे एक दुसऱ्याला मिळतात आणि मग हे असे स्ट्रक्चर्स फॉर्म करतात. सो दिस इज कॉल्ड अ क्युबिक स्ट्रक्चर. किंवा मी तुम्हाला आधी बायलेअर दाखवले, ते एकत्र आले की ह्याला लॅमिनार म्हणतात. किंवा मी सांगितले ना, सिलेंड्रिकल मायसिल असतात, ते पण सगळे पॅक होऊन हेक्सागोनल क्लोज पॅक स्ट्रक्चर, जे तुम्ही शिकले असतील त्याच्यामध्ये पॅक होतात. सो आता साबण गोज फ्रॉम समथिंग लाईक सोल्युशन, पाण्यासारखं सोल्युशन, टू अ मच मोर विस्कस, म्हणजे खूप फ्लो, विस्कसला काय म्हणतात की म्हणजे लगेच ते फ्लो होत नाही ना, जाड असं सोल्युशन बनते त्याचं. आणि या सगळ्या स्ट्रक्चर्सना आपण लिक्विड क्रिस्टल म्हणून बोलतो. आता लिक्विड क्रिस्टल म्हणून का, क्रिस्टल म्हणजे काय, आपण क्रिस्टल कधी शिकल्यात सॉलिड्स मध्ये, राईट. सो सॉलिड क्रिस्टल्स, दे आर ऑर्डर्ड. आपण हे शिकतो की ऑर्डर असते, त्याच्यामध्ये हेक्सागोनल क्लोज पॅक स्ट्रक्चर्स असतात. आणि द डिफरन्सेस, इकडे हे स्ट्रक्चर्स दिसतात आपल्याला, पण ते मटेरियल तरी फ्लो करू शकते, राईट, वाहू शकते त्याच्यात, म्हणून त्याला लिक्विड क्रिस्टल म्हणून म्हणतात. आणि दिस इज, आता मी तुम्हाला हेच सांगितलं की सॉलिड मध्ये क्रिस्टल असतात, 3D ऑर्डर, राईट, वेल स्ट्रक्चर्ड. लिक्विड इज डिसऑर्डर्ड, हे तुम्ही शाळेत सगळे आता 5वी पासून शिकतात ऍक्च्युली, राईट. आणि लिक्विड कॅन फ्लो, आणि लिक्विड क्रिस्टल कुठेतरी मध्ये येतात, म्हणजे त्यांच्यामध्ये ऑर्डर पण असते, पण ते फ्लो पण करतात. सो ते सॉलिड आणि लिक्विडच्या मध्ये येतात या गोष्टी, राईट. आणि मी तुम्हाला सांगितलेलं की आय टेल यू व्हॉट इज कॉमन बिटवीन अ स्मार्टफोन अँड अ बार ऑफ सोप आणि साबण मध्ये. सो तुम्ही ऐकलं असेल, तुमचे जे हे असतात लिक्विड क्रिस्टल फोन असतात, त्याच्यात डिस्प्ले असतो, त्याला LCD डिस्प्ले म्हणतात. तुम्ही ऐकलं असेल, LCD फोन ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये पण LCD डिस्प्ले लिहितात. आता नवीन फोन आणखीन दुसऱ्या टेक्नॉलॉजी आल्यात, पण जे थोडे जुने फोन होते ना, LCD डिस्प्ले म्हणायचे, LCD म्हणजे लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले, राईट. आणि बेसिकली ह्यांच्यामध्ये पण असेच हे लिक्विड क्रिस्टल्स असतात फोनच्या स्क्रीन मध्ये, आणि डिपेंडिंग ऑन इलेक्ट्रिक सिग्नल हे ओरिएंट करतात, म्हणजे त्यांचं डिरेक्शन बदलते, आणि त्याप्रमाणे त्याच्यातून लाईट येऊ शकतो किंवा लाईट नाही येऊ शकत, आणि त्यामुळे आपल्याला स्क्रीनवर जे इमेजेस येतात ते त्यामुळे येतात, राईट. सो आता तुम्ही पाहिलं की जे तुमच्या फोनवर जो डिस्प्ले आहे तो लिक्विड क्रिस्टलमुळे आहे, आणि जो साबणामध्ये जो फेस आणि हे येतो तो पण लिक्विड क्रिस्टलमुळे येतो, राईट. सो दोघांमध्ये ती सिमिलॅरिटी येतो. सो आय होप दॅट्स इंटरेस्टिंग, कारण युजली तुम्ही विचार नाही करा, अरे तोच लिक्विड क्रिस्टल साबणाच्या प्रॉपर्टीज साठी पण रिस्पॉन्सिबल आहे, राईट. आणि ऍक्च्युली एक मिनिट, या इनफॅक्ट मी इकडे फोटो दाखवलेला, कारण हे तुम्ही जर फोन किंवा ऍक्च्युली लॅपटॉपचे वगैरे जर तुम्ही स्क्रीन प्रेस केले, तर तुम्हाला हे असं फ्लो होताना दिसते ऍक्च्युली मटेरियल. इट डझंट लुक लाईक अ सॉलिड, इट इज लाईक अ लिक्विड, because it is a liquid actually. So this is the liquid crystal. So that is how you see this. And like I said, liquid crystal is formed by well arranged molecules
which are somewhere between a solid and a liquid, right? They have a structure like a solid, but they can flow like a liquid. ठीक आहे. सो दॅट इज अबाउट साबण आणि साबणाची साबण काय आहे आणि त्याची गंमत. सो आय एम गोइंग टू मूव्ह ऑन टू साबण कसा बनवतात ऍक्च्युली, राईट. सो साबणचा मॉलिक्यूल मी तुम्हाला सांगितला, सोडियम सॉल्ट ऑफ फॅटी ऍसिड. आणि बेसिकली साबण आपण तेलाने बनवतो. So, जवळजवळ 90% तेल किंवा फॅट घेऊन त्याच्यामध्ये आपण सोडियम हायड्रॉक्साईड, पोटॅशियम हायड्रॉक्साईड, सो अल्कली मिक्स केलं की मग साबण फॉर्म होतो, राईट. आणि बाय प्रोडक्ट इज ग्लिसरीन टिपिकली. सो आपण एक साबण बघितलं तर त्याच्यामध्ये कुठेही 70 ते 80% त्याच्यात तेल असते ऍक्च्युली. आणि मोस्ट साबणामध्ये, आजच्या मोस्ट साबणामध्ये पाम ऑइल म्हणून असते, जे पामचं तेल असते किंवा कोकोनटचं तेल असते. आणि सो पाम ऑइल आणि बऱ्याच बाहेरच्या देशात जे तेल, जे साबण बनतात त्याच्यामध्ये ॲनिमल फॅट असते, म्हणजे जी गुरांची चरबी असते ते असते, राईट. सो दॅट इज द फॅट दॅट इज यूज, आणि त्यांनी साबण बनतात. या आणि साबणाचा खरा उल्लेख आपण विचार केला तर जवळजवळ 4500 वर्षापूर्वीचा आहे. सो बॅबिलोनियन टॅब्लेट्सवर जवळजवळ 2500 BC मध्ये पहिलं साबणाचं डिस्क्रिप्शन लिहिलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की ॲनिमल फॅट म्हणजे चरबी किंवा व्हेजिटेबल फॅट घेऊन त्याच्याबरोबर तुम्ही राख, म्हणजे आपली जी राखाडी असते त्याच्यात, दॅट इज सोडियम कार्बोनेट or सोडियम बायकार्बोनेट, आणि ते पाण्यात मिक्स झालं की त्याच्यातून थोडंसं अल्कली निघते आणि त्या अल्कलीनी ऑइलशी रिॲक्ट करून साबण फॉर्म होतो, राईट. सो दॅट इज द ओरिजिन. सो खूप खूप वर्षापासून आपल्याला साबण ही गोष्ट माहिती होती, राईट. पण तरी पण सगळीकडे दुनियात पसरली नव्हती. दिस वॉज मेनली इन मेसोपोटॅमिया किंवा ईस्टर्न कंट्रीज आपण विचार केला तर, राईट. सो दॅट इज इराक या रिजन मध्ये आधी त्यांना साबणाची शोध लागला. पण नंतर आपण जर पुढे गेलो 16th, 17th, 18th सेंचुरी, युरोपमध्ये खूप तेव्हा बरेच आजार असायचे. द प्लेग यू वुड हॅव हर्ड ऑफ. आणि वाय वॉज दॅट? कारण पर्सनल हायजीन, हात धुणं, आंघोळीत साबणाने आंघोळ करणं या गोष्टी नव्हत्या, राईट. सो पब्लिक सॅनिटेशन, पर्सनल हायजीन या गोष्टी नव्हत्या. आणि मग तेव्हा लोकांना साबणाची शोध लागला, म्हणजे या रिजन्स मध्ये, युरोपमध्ये. सो ईस्ट मधून वेस्ट मध्ये साबण गेला आणि देन इट बिकेम अ इम्पॉर्टंट फॅक्टर. आणि तेव्हा बरेच साबण खरे घरात लोक, आपण जेवण बनवतो तसं महिन्याला साबण बनवायचे. सो त्याच्यामध्ये जे घरातलं फॅट असेल, तुम्हाला सांगितलं ॲनिमल फॅट किंवा व्हेजिटेबल फॅट घेऊन आणि त्याच्यात राख घालून साबण बनवायचे तेव्हा, राईट. आणि पण स्लोली इट बिकेम अ इंडस्ट्रियल प्रोसेस, राईट. पण वाय डिड दॅट हॅपन? कारण सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या डेव्हलपमेंटमुळे, राईट. सो बरेच जे प्रोसेसेस होते, सो आपण अल्कली कसं काय बनवायचं, सो साध्या सॉल्ट पासून किंवा मिठापासून सोडा ऍश बनवून आणि मग त्याच्यामधून अल्कली बनवून ही एक प्रोसेस डेव्हलप झाली केमिस्ट्रीमध्ये, राईट. मग त्याचं कमर्शियल स्केल अप आपण फॅक्टरीमध्ये कसं करायचं, ती प्रोसेस डेव्हलप झाली, राईट. मग ॲनिमल फॅट, व्हेजिटेबल फॅट कसा एक्स्ट्रॅक्ट करायचा, ही प्रोसेस डेव्हलप. सो बरेच सायंटिफिक आणि टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट होत गेले आणि त्यामुळे साबण मग हळूहळू फॅक्टरी, इंडस्ट्री स्केलला बनायला लागलं. तरी पण खूप वर्ष, ऍक्च्युली 17th, 18th सेंचुरी खूप टॅक्स असायचा साबणावर. तेव्हा टॅक्स असायचा, ह्यूज अमाऊंट ऑफ टॅक्स. आणि त्यामुळे फक्त श्रीमंत लोक कुड यूज साबण आणि गरिबांना तो अफोर्ड परवडायचा नाही, राईट. पण मग त्याच्यानंतर हळूहळू 1853 मध्ये तो टॅक्स अबॉलिश झाला आणि मग साबण बिकेम अवेलेबल आणि देन द कॉमन मॅन स्टार्टेड युझिंग साबण. सो आपण इंडियामध्ये बघितलं तर ऍक्च्युली इंडियामध्ये पहिला साबण युनिलिव्हर, म्हणजे ज्या कंपनीसाठी मी काम करते, त्यांचा साबण लाईफ बॉय, तेव्हा इंग्लंडहून बोटी यायच्या आपल्या कलकत्ताच्या इकडे, राईट. सो त्या एरियामध्ये शिप्स फ्रॉम इंग्लंड, आणि त्याच्यामध्ये लाईफ बॉय साबण यायचा. इन 1895 सम ऑफ द फर्स्ट सोप्स केम टू इंडिया. पण लगेच त्याच्यानंतर इंडियामध्ये पण सोप बनायला लागले. आणि वन ऑफ द बिग फॅक्टरीज ऍक्च्युली वॉज स्टार्टेड बाय जमशेदजी टाटा. कारण जमशेदजी टाटानी केरळमध्ये एक तेलाची कंपनी विकत घेतली आणि त्या कंपनीचं नाव होतं ओके ऑइल मिल्स. तर म्हणून तो ओके साबण झाला, तो त्यांचा पहिला साबण होता. आणि ओके नेम केम फ्रॉम द ऑइल मिल्स. ते केरळच्या ऑइल मिलचं नाव ओके होतं, त्यामुळे त्यांनी ओके साबण म्हणून नाव ठेवलं, राईट. सो दॅट्स व्हॉट हॅपन्ड. आणि तो साबण केम टू इंडिया आणि ऑफकोर्स द रेस्ट इज, वी हॅव ऑल बीन युझिंग इट नाव. आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे साबण असतात, पण ही हिस्ट्री आहे साबणाची बेसिकली, राईट. आणि I thought I can show you a quick, let me see if it works. If it works, I'll show you. Otherwise, maybe not.
Ma'am, साबण फॅक्टरीमध्ये. हा, to reshare your screen and select audio while sharing. Only then the YouTube video the sound will play. Okay. No, there is no. Let me see if I can share it now. It's just showing how it's made in factory. So it's a simple YouTube video. Hopefully ads na येणार. That is my worry. Oh, okay. We'll wait for 5 seconds. Audio anyway nahi hai, Bhavya, so it should be okay. Okay. So this is how saban is made in factories today, right? So hey, this is रिॲक्शन झाल्यावर जे साबणाचे पेलेट्स म्हणतात त्याला, मग हा रंग जातो साबणामध्ये, कुठचाही रंग तुम्ही घालू शकतात, कुठचाही. आणि मग साबणाला खूप मळावं लागते ऍक्च्युली. सो यू कॉल इट शिअर, पण इट्स बेसिकली खूप तेव्हा जो साबणाचा जो टेक्स्चर असतो तो येतो. सो इफ यू लुक ॲट अ सोप, जी प्लास्टिसिटी म्हणतात साबणाची ती त्याच्यामुळे येते. आणि देन यू कॅन सी, मग ते पेलेट्स येतात, मग आपण ते कट करतो आणि मग ह्याला स्टॅम्पिंग म्हणतात. सो स्टॅम्पिंग मध्ये मग प्रत्येक साबणाचा आकार असतो तो बनतो, राईट. आणि सो यू कॅन सी हाऊ इट इज मेड. आणि मग दॅट इज इट. सो हे असे साबण बनतात लाईनवर आणि मग पॅकेजिंग मध्ये जातात, राईट. सो आय एम गोइंग टू स्टॉप हिअर. इट्स अ लॉंग व्हिडिओ. आणि गो बॅक, राईट. सो दॅट इज साबण टुडे. आणि आपण एका लाईनवर, म्हणजे आता ज्या युनिलिव्हरच्या फॅक्टरीज आहेत तिकडे एका लाईनवर आम्ही एका मिनिटाला 500 साबण बनतात, म्हणजे 50 साबण प्रत्येक सेकंदाला एका लाईन मध्ये, राईट. सो टोटल युनिलिव्हरचे साबण जवळजवळ 10 बिलियन, विच इज 1000 करोड, राईट. एवढे साबण आपले बनतात. सॉरी, माय स्क्रीन इज मॅल फंक्शनिंग, आय थिंक. Anyway, I'm going to move to the next slide. Bhavya, can you still see it, or I've lost you people? No, we can see the The screen. project hot nahi hai, Thamba. I'm just going to try. I mean, it's not becoming big screen. Yeah, I don't know why. ठीक आहे, I'm going to leave it like that. कारण मला आता जास्ती हे दिसते का तुम्हाला तरी पण इट्स फाईन ना, क्लिअर आहे. हो मॅडम, दिसतंय. स्लाइड शो मधून जाऊन करू शकाल का तुम्ही? तेच होत नाहीये, म्हणजे पण वरून सडनली हा आता होते. हा चालेल, ठीक आहे. सो दॅट इज साबण. म्हणजे मी तुम्हाला केमिस्ट्री साबणाची दाखवली, हाऊ डज इट वर्क, राईट. हा कसा साबण इंडियामध्ये आला किंवा जगामध्ये आला आणि इंडियामध्ये आला आता, आणि हाऊ इट इज द मोस्ट कॉमन थिंग, राईट. म्हणजे आपण जर विचार केला, जवळजवळ इफ ऑल द कंपनीज कंबाईन केल्या, तर मी तुम्हाला सांगितलं की अबाउट 10 बिलियन, म्हणजे 1000 करोड बार्स पर वर्षाला युनिलिव्हरच बनवते. आणि जर आपण टोटल बघितलं तर 5 ते 6000 साबण बनतात. सो वन ऑफ द मोस्ट हायेस्ट प्रोसेस्ड मटेरियल जे बनतंय दॅट इज साबण. पण काय आहे चॅलेंज? आता आम्ही अजून काय रिसर्च करतो साबणावर, राईट. इतकी वर्ष झाली, मी तुम्हाला 4500 वर्षापूर्वीपासून साबण आहे आणि अजून आम्ही काय करतोय ह्याच्यावर, राईट. सो आय थिंक जसं टाइम्स चेंज, आधी लाईक आय सेड, यु नो, देयर वॉज डिझीज, हायजीन इम्पॉर्टंट होती, सो यू गॉट साबण आणि इट वॉज इम्पॉर्टंट. पण आता पॉप्युलेशन वाढत चाललंय, आपण सगळे साबण वापरतो. आता कोविडमध्ये आपण दिवसातून 5 वेळा हात धुवत होतो. अँड आय थिंक द 2 बिग वरीज आर, वन इज वॉटर, कारण ऑफकोर्स काही आपण हायजेनिक करतो ज्यासाठी पाणी खूप लागते, आणि बरंच पाणी साबणाचं आपण हात धुतल्यावर जे रिन्स म्हणतात, राईट, जे साबण हातातून काढायला जो वेळ लागतो तो खूप लागतो. अँड सो देयर इज अ लॉट ऑफ वर्क दॅट गोज इन, की कसं आपण कमीत कमी पाण्यात हात धुवू शकतो. आणि सो त्यामुळे साबणाचं आपण फॉर्म्युलेशन कसं बनवलं पाहिजे, where it needs less water to rinse. More importantly, second point, जिकडे मी तुम्हाला सांगितलं की साबणामध्ये जवळजवळ 70 ते 80% तेल असते, पण त्याच्यातलं जर तुम्ही विचार करा, आणि दॅट गेट्स कन्वर्टेड टू सोप, राईट. पण सोप जो असतो त्याच्यातला जवळजवळ 10% सोप असतो जो आपल्याला क्लिनिंग आणि जे मायसेल्स फॉर्म होतात, क्लिनिंग आणि फेसासाठी पाहिजे असतो. द रेस्ट ऑफ इट इज देअर टू मेक इट इन टू अ बार. म्हणजे हा जो हार्ड बार असतो ह्याच्यात खूप इनसॉल्युबल सोप पण असतो, राईट. आणि दॅट इज अ सेपरेट टॉक ऑल्ट. बट सो द आयडिया इज की कारण आपण हे तेल आपण कमी करू शकतो का, जे आपण साबणात वापरतो, कारण आपण एवढे साबण बनवतो त्याच्यात एवढं सगळं तेल जाते, राईट. आणि विचार केला तर आपण या तेलासाठी आपले खूप फॉरेस्ट कमी. सो दिस इज ऑल इंडोनेशिया, मलेशिया मधून हे पामचं फ्रूट येते आणि त्याच्यातून तेल निघते. आणि देर इज अ बिग
वरी अबाउट इट. कारण ह्या पाम प्लांटेशन लावण्यामध्ये खूप जंगलं नष्ट होत चालली आहेत. आता ऑफकोर्स इंडियामध्ये पण आपण विचार करतोय पाम प्लांटेशन लावायचे, बट इट इज रिस्की. कारण आपण मग जे जंगल्स आहेत, जे एन्व्हायरमेंटली इम्पॉर्टंट जागा आहे, तिकडे आपण पाम लावणार. सो वी हॅव टू थिंक हाऊ मच वी नीड, शुड वी डू इट. अँड आय थिंक इट्स अ रिस्पॉन्सिबिलिटी फॉर आमच्यासारख्या इंडस्ट्रीसाठी, राईट, की आपण किती कमीत कमी ऑइल यूज करू शकतो. आणि सो यू आर नॉट अ बर्डन ऑन द एन्व्हायरमेंट. ठीक आहे, म्हणजे तुम्ही निसर्गावर तुम्ही जोर नाही टाकला पाहिजे, राईट. सो दॅट इज, सो दोज आर द टू बिग थिंग्स. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की मी तुम्हाला सांगितलं, साबण केम मेनली टू फाईट डिझीज, राईट. आता कोविडमध्ये आपल्याला सगळ्याला खूप क्लिअर झालंय की जंतू मारायला साबण आला, पण विचार केला तर सगळेच जंतू वाईट नसतात, राईट. सो ऑल द मायक्रोब्स आर नॉट बॅड. आणि इनफॅक्ट इंटरेस्टिंग फॅक्ट मी तुम्हाला एक आय थॉट आय शुड टेल यू, की आपण आपल्यामध्ये जे ह्युमन बिंग्स मध्ये जे सेल्स असतात, आपण वी आर मेड अप ऑफ ह्युमन सेल्स, राईट. आणि आपल्यामध्ये जवळजवळ 30 ट्रिलियन, म्हणजे 30 फॉलोड बाय 12 30 ट्रिलियन आपल्यामध्ये ह्युमन सेल्स असतात. आणि मायक्रोबियल सेल्स, राईट, जे मायक्रोबचे सेल्स असतात ते 40 मिलियन जवळजवळ. सो 39 मिलियन मायक्रोबियल सेल्स असतात. म्हणजे ऑल ऑफ अस आर ऍक्च्युअली मोर मायक्रोब्स. म्हणजे आपल्यामध्ये मायक्रोब सेल्स ह्युमन सेल्स पेक्षा जास्ती आहेत. ठीक आहे. सो इट मीन्स वी हॅव अ लॉट ऑफ मायक्रोब्स अँड दे आर ऑल व्हेरी इम्पॉर्टंट फॉर अ लॉट ऑफ थिंग्स, राईट. सो मी इकडे नुसते कलरफुल पिक्चर्स दाखवलेत थोडे, की कुठेही तुम्ही पहा तिकडे मायक्रोब्स असतात, राईट. हे आपल्याला माहिती आहे. आपल्या स्किनवर फुल लेअरवर मायक्रोब्स असतात, तुमच्या मोबाईल फोनवर. अँड दे आर नॉट ऑल बॅड, कारण आपण काय आजारी पडत नाही. इनफॅक्ट मोस्ट ऑफ दिस मायक्रोब्स आर ऍक्च्युअली गुड फॉर अस, राईट. आणि लाईक आय सेड, सो वी आर सो आपण एक जॉईंट इकोसिस्टम सारखे आहेत ऍक्च्युली, मनुष्य आणि मायक्रोब. आणि आपले बरेच विटामिन्स जे पोटामध्ये जनरेट होतात ते ऍक्च्युली मायक्रोब्स करतात, राईट. आपले जे कार्बोहायड्रेट्स आहेत, स्ट्रॉंग वन, दॅट आर डायजेस्टेड बाय द मायक्रोब्स. कारण आपल्या पोटात जर मायक्रोब्स नसले आपल्या इंटेस्टाईन मध्ये, तर ते डायजेस्ट होणार नाही कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट. सो मायक्रोब्स आपल्यासाठी खूप उपयोगी पण असतात. अँड सो आय थिंक द क्वेश्चन इज, आता आम्ही जे सगळे साबण आता आहेत ते आपण म्हणतो 99.9% मायक्रोब्सना मारतात, हे तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट बघत असतील. बट द चॅलेंज इज की सगळ्या मायक्रोब्सना आपल्याला मारायचं नाहीये. कॅन वी ओनली किल द बॅड मायक्रोब्स, राईट. ऑर कॅन वी जस्ट हाऊ कॅन वी प्रिझर्व जे आपल्यासाठी उपयोगी आहे. कारण सगळे मायक्रोब्स मारले तरी पण इट इज अ प्रॉब्लेम फॉर ऑल ऑफ अस, फॉर द ह्युमन बिंग्स आणि फॉर द एन्व्हायरमेंट एज वेल, राईट. सो दोज आर द काइंड ऑफ क्वेश्चन्स दॅट वी आर लुकिंग ॲट नाऊ, की रिसर्चमध्ये आम्ही आता या प्रश्नांवर विचार करतो, राईट. सो कमीत कमी पाणी कसं वापरावं, साबण मोस्ट एफिशियंटली कसा बनवायचा विथ मिनिमम अमाऊंट ऑफ ऑइल, म्हणजे तुम्ही एन्व्हायरमेंटवर लोड नाही जनरेट करणार. आणि फायनली थिंग्स लाईक, आपण सिलेक्टिव्हली मायक्रोब्सना मारू शकता का. फक्त जे हार्मफुल आहेत, फक्त करोना व्हायरस किंवा कोविड व्हायरसला मारू शकतो, पण जे चांगले मायक्रोब्स आहेत त्यांना तुम्ही मारायची नाही. तर आपण कशी टेक्नॉलॉजीज, कशी साबण डेव्हलप करायला पाहिजे. सो दोज आर द काइंड ऑफ थिंग्स दॅट वी डू, राईट. सो आय एम गोइंग टू सॉर्ट ऑफ स्टॉप हिअर. आणि जस्ट टू रिकॅप, राईट. सो मला, आय नो दिस वॉज सॉर्ट ऑफ supposed to be my story, but I think what I wanted to convey is that की एक साबणाची स्टोरी पण खूप इंटरेस्टिंग अशी शिकते, राईट. सो सिम्पली साध्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पण खूप इंटरेस्टिंग गोष्टी असतात, आणि दॅट यू हॅव टू लुक फॉर, राईट. आपण साबण आणि सेलफोन मध्ये ही सिमिलॅरिटी आहे. मस्ट होपफुली यू तुम्हाला सगळ्या स्टुडंट्सना हे इंटरेस्टिंग वाटलं असेल. आणि नेक्स्ट टाइम तुम्ही आंघोळ करताना थोडं साबणाकडे बघतील तेव्हा यू विल लुक ॲट इट विथ अ लिटल मोर रिस्पेक्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी हे आपण सगळे करतो, इज प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह आहे की आपल्याला जे जगात जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. दॅट इज वन, राईट. सो काही एनी प्रॉब्लेम इज दॅट्स द यूज ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी. आणि मोर इम्पॉर्टंट इज की ते सोल्युशन्स प्रत्येक इंडिव्हिज्युअलला पोचले पाहिजेत. हे फक्त थोड्या लोकांसाठी इट्स नॉट गुड, राईट. सो इट कांट बी फॉर अ फ्यू पीपल, इट हॅज टू बी फॉर सगळ्या, फॉर द लास्ट मॅन म्हणतात तसं, की प्रत्येक माणसासाठी. आणि त्यासाठी आपण सायन्स आणि टेक्नॉलॉजी डेव्हलप करणं इम्पॉर्टंट. अँड दॅट इज वाय वी नीड स्टुडंट्स टू स्टडी दिस, राईट. कारण हे जे आता आपल्याला जे कॉमन गोष्टी वाटतात त्या एका काळी कॉमन नव्हत्या, राईट. आणि फायनली सायन्स इज ऑलवेज अ जर्नी, कारण यू आर ऑलवेज लर्निंग. नवीन गोष्टी आपल्याला आपण शिकत जातो आणि त्याप्रमाणे आपण स्वतःला चेंज करत राहतो. सो दॅट इज ऑल्सो अन इम्पॉर्टंट पार्ट. लाईक आय सेड, आधी आपल्याला जंतू मारणं खूप इम्पॉर्टंट होतं, आणि आता आपण विचार करतो की ओके, पण आपण चांगल्या मायक्रोब्सना कसं आपण
ग्रो करायचं की हाऊ डू यू कीप देम सेफ, राईट. सो द होल स्टोरी कॅन चेंज. Yeah, so that is it. And so I come back to STEM. So आपण सांगितलं की STEM for higher career opportunities. So I think opportunities are everywhere. I don't want to, तुम्ही सगळे आता सायन्सचे मोस्टली स्टुडंट आहे आणि मोस्ट आय नो, आय स्पोक टू अ फ्यू. ऑफकोर्स IT इंडस्ट्री, कम्प्युटर इंडस्ट्रीमध्ये खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत, भरपूर जॉब्स आहेत, राईट. पण इक्वली प्युअर सायन्सेस केलं त्याच्यामध्ये पण खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत, हे तुम्ही पाहिलं. कारण कुठच्याही गोष्टीमध्ये सायन्स नाही असं नाही. आणि हे शेवटी आणि फायनली वेन वी टॉक ऑफ एंटरप्रेन्योरशिप, कारण हा फोरम एंटरप्रेन्योरशिपचा आहे, इट्स ऑल्सो की हे तुम्हाला नॉलेज असलं की गोष्टी कशा, हाऊ डू दे वर्क, कशा काम करतात, तर आपण त्याच्यात इम्प्रुव्हमेंट विचार करू शकतो, राईट. की मग अरे पण हे असं झालं तर कसं होईल, हा विचार आपण तेव्हाच करू शकतो. आणि जर सायन्स आणि टेक्नॉलॉजी आपल्याला माहिती असते तर आपण ते कसं करायचं हे आपण विचार करू शकतो, राईट. सो इट्स ऑल ओव्हर. अँड ऑफकोर्स मॅथ्स आय थिंक इज इम्पॉर्टंट. Engineering is, of course, so engineering I'll say first because I'm a chemical engineer. Engineering is a lot of it is about scaling up, right. की एक घरी आपण माणसं आधी साबण बनवायचे, मग तो इंडस्ट्रियल स्केलवर जेव्हा आपल्याला 1000 crores बनवायचे, then how do you make it, how do you scale, how do you build machines. आणि फायनली मॅथ्स ऑलवेज फॉर एनी ऑफ दिस ऑपरेशन्स, राईट. मॅथ्स इज ऑलवेज इम्पॉर्टंट. आणि तुमच्या पहिल्या स्पीकरनी पण सांगितलेलं की मला आय कॅन अंडरस्टँड नंबर्स. सो ते इम्पॉर्टंट आहे. तर सगळ्यांना दॅट इज अगेन अ इम्पॉर्टंट स्किल, राईट. अँड आय थिंक सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्स मुलांमुलींमध्ये काही डिफरन्स करत नाही, राईट. जेव्हा आय थिंक सो इक्वली एव्हरीवन इज केपेबल ऑफ डुईंग इट. एव्हरीवन, इफ यू एन्जॉय इट, तुम्ही करायलाच पाहिजे, जर इफ यू एन्जॉय द सब्जेक्ट, राईट. आणि फायनली आय थिंक द आयडिया इज नेव्हर स्टॉप लर्निंग, राईट. की आपण शिकत राहतो. आणि मी पण आता 23 वर्षापासून हिंदुस्तान लिव्हरमध्ये काम करते. पण आय थिंक देर आर सो मेनी प्रॉब्लेम्स इफ यू आर मेकिंग. आम्ही जे प्रोडक्ट बनवतो, मी सांगितलं रोजच्या वापरीच्या गोष्टी, तर प्रत्येक दिवस जवळजवळ 2 बिलियन म्हणजे 200 करोड लोक आमचा प्रोडक्ट यूज करतात. म्हणजे तुम्ही किती लोकांना तुमच्या प्रोडक्ट्सनी टच करतात, राईट. अँड सो देर इज ऑपॉर्च्युनिटी टू मेक एव्हरीबडीज लाईफ अ लिटल बिट बेटर. या, अँड दॅट्स वॉट यू कीप डुईंग, राईट. सो कीप लर्निंग, राईट. आणि नेहमी आस्क क्वेश्चन्स. अँड वेन आय से आस्क क्वेश्चन्स, चॅलेंज करा, राईट. आपल्याला कोणी सांगितलंय की असं असते, अरे असं काय म्हणतात, जे आपल्याला रेस्ट्रिक्शन्स असतात, डोंट ऍक्सेप्ट देम, राईट. ऑलवेज चॅलेंज, प्रश्न विचार, पण का, राईट. सो डोंट ऍक्सेप्ट एनिथिंग. दिस इज एस्पेशली फॉर द स्टुडंट्स, राईट. चॅलेंज करणं इज नॉट डिसरिस्पेक्ट. यू हॅव टू चॅलेंज वॉट, because otherwise we will never change. आपण नाहीतर काहीच बदलाव आणू शकणार नाही. या, आणि फायनली यू हॅव टू कीप डुईंग थिंग्स, राईट. आता आज कठीण वाटेल हा सब्जेक्ट, आज ट्रिग्नॉमेट्री कठीण वाटेल किंवा फिजिक्स, इलेक्ट्रिसिटी कठीण वाटेल, बट डू द स्मॉल थिंग्स. छोट्या छोट्या गोष्टी करा अँड यू विल स्टार्ट, ॲज यू अंडरस्टँड इट, यू विल स्टार्ट एन्जॉईंग इट, राईट. अँड अल्टिमेटली रोज एक छोटा तुम्ही पाऊल घेऊनच मोठे स्वप्न अचीव्ह करतात, राईट. So that was really it. Actually, I'm going to stop here. And टाइमावर आहेत ना आपण, भव्या मॅडम. So sorry, Bhavya, we are on time, right? I shouldn't call you madam. खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण आनंदी वृत्तीने आणि सहज सोप्या भाषेमध्ये साबण निर्मिती, तसेच सायन्स इन बार ऑफ सोप, लिक्विड क्रिस्टल रिलीफ, सिमिलॅरिटी इन मोबाईल फोन, तसेच विषयी खूप महत्वपूर्ण आणि दुर्मिळ अशी माहिती दिली. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आपल्याला बरेच विद्यार्थी जॉईन आहेत, तर तेव्हा मी आपणास विनंती करते की ते आपल्याला प्रश्न विचारतील, तर तेव्हा त्यांच्या शंकांचे निरसन करा. To the best of my ability. Okay. Thank you. विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारावे. Good afternoon, ma'am. I'm Disha Marni from PDEA, Masakan Junior College. Okay. I wanted to ask you a question that what was your journey as a researcher or scientist? So that is the journey I talked about, right? Yes, ma'am. Right. So you learn that sagrat, all the small things, there is a lot of
always something to learn from even the smallest object. But I think as a journey, I should say, so like I'm an engineer by training, so I did my chemical engineering from IIT Bombay. आणि मग त्याच्यानंतर मी अमेरिकेला जाऊन मास्टर्स आणि PhD केलं. आणि मग परत येऊन मी थोडे महिने मी IIT दिल्लीमध्ये प्रोफेसर म्हणून शिकवलं. आणि मग आय हॅव बीन इन युनिलिव्हर फॉर 23 इयर्स, राईट. सो 23 वर्षापासून मी या बऱ्याच सगळ्या प्रोडक्ट्सवर रिसर्च करते. आणि आय थिंक ह्याच्यामध्ये ऍज अ जर्नी इट इज वन इज ऑफकोर्स की तुम्ही शिकत राहतात, पण इक्वली तुम्हाला सगळ्या वेगळ्या वेगळ्या प्रोडक्ट्सचं जे सायन्स आहे आणि जी टेक्नॉलॉजी जाते हे शिकायला मिळालं. आणि आता आय थिंक ऍज आय एम ओव्हर 50, आय थिंक की आय नीड टू टेल दिस टू द यंगर जनरेशन, राईट, तुमच्यासारख्या मुलांना. सो डिड यू एन्जॉय माय टॉक, दिशा? वॉज इट इंटरेस्टिंग? Yes, ma'am. Yes. Okay. Yeah. So that was the journey. Yeah. Thank you, ma'am. Thank you. मला वाटतं तन्मय कराड तुम्ही जर जॉईन असाल तर तुम्ही पण प्रश्न विचारू शकता. Yes, miss. Myself, Tanmay Karad from PDA Sri Masakan Junior College, Akurdi. So I wanted to ask you the question, like how these students can be change agents to facilitate positive attitude towards women in STEM. Okay. So I think Tanmay, positive attitude I think सगळ्यांनाच पाहिजे. First of all, I think it's important that all of you, boys or girls, it's the same, right? सगळ्यांना you want to develop a positive attitude. But I think the important thing is to, like I said, keep asking the question, keep challenging. कारण आपल्याला बऱ्याच गोष्टी लाईक मी ना की म्हणजे अजून पण आयसी माझ्या ऍक्च्युली 2 मुली आहेत आणि त्यांचे फ्रेंड्स बरेच सांगतात की अरे गणित तर खूप कठीण असते ना मुलींसाठी, राईट, ऑर थिंग्स लाईक. सो इट इज दीज थिंग्स दॅट यू हॅव टू चेंज, राईट. अँड सो द क्वेश्चन इज, तन्मय, इट्स लाईक इफ आय आस्क यू की डू यू थिंक दॅट गर्ल्स कॅनॉट डू वॉट you can do, right, what a boy can do, or can you do everything that a girl can do? What do you think? All can do it the same way. All can do the same, right? So you already have the right attitude, Tanmay, right? That is all actually, right? Yes. So I think I said this story to you before. I'm going to say it to the whole this, that I think I was very lucky. म्हणजे मी खूपच फॉर्च्युनेट होते की I had people around me who did not distinguish ना की मुलगा मुलगीमध्ये काहीच फरक नाहीये. आणि द स्टोरी आय टेल एव्हरीवन इज की माझ्या आई वडिलांना शिकायची जास्ती ऑपॉर्च्युनिटी मिळाली नाही ऍक्च्युली. माझी आई चिंचणी गाव म्हणजे पालघर तालुक्यात तिकडे मोठी झाली आणि शी वॉज द यंगेस्ट ऑफ 10 ब्रदर्स अँड सिस्टर्स. आणि त्यामुळे तिला काय, ती शेतावर काम करायची, तिला जास्ती असं शिकायला मिळालं नाही. 9वी पर्यंत शिकली. आणि माझे वडील वॉज द एल्डेस्ट, म्हणजे 5 भावंडात सर्वात मोठे होते. त्यामुळे त्यांचं पण शिक्षण थांबलं कारण त्यांना मग काम करून फॅमिलीला सपोर्ट करावं लागलं, राईट. सो बोथ ऑफ देम डिडंट गेट टू स्टडी. पण वडिलांच्या एफर्ट्समुळे त्यांचा जो सर्वात धाकटा भाऊ होता त्याला IIT बॉम्बेमध्ये ऍडमिशन मिळालं. आणि तेव्हा माझे आई वडील त्याला सोडायला गेले होते तिकडे. आणि दॅट वॉज 1971. सो आय एम रिव्हिलिंग माय एज एज वेल. सो 1971 वॉज वेन माय मदर वॉज प्रेग्नंट. शी वॉज कॅरिंग मी इन हर स्टमक. आणि तिने तो कॅम्पस पाहिला IIT बॉम्बेचा आणि ती म्हणाली की माझं मूल, वेदर इट्स अ गर्ल ऑर अ बॉय, मुलगा किंवा मुलगी, इकडेच येऊन शिकणार. सो शी नेव्हर डिस्टिंग्विश्ड की सो अँड दॅट इज द स्पिरिट, राईट. सो आय वॉज लकी दॅट माझ्या आई वडिलांना शिक्षणाची आवड होती आणि त्यांनी हे केलं नाही की मुलींनी हे करावे किंवा मुलांनी. आणि दॅट इज द ऍडवाइस फॉर एव्हरीवन, राईट. अँड ॲज स्टुडंट्स ऑल्सो इट्स नॉट सपोर्ट नाही, इट्स अबाउट सेइंग की काही फरकच नाहीये, राईट. की तुम्हाला जास्ती सपोर्ट पाहिजे किंवा कमी सपोर्ट पाहिजे, मुलांना पण तेवढाच सपोर्ट पाहिजे असतो, राईट. इव्हन बॉईज फाइंड सायन्स डिफिकल्ट समटाईम. आणि आपण बऱ्याच वेळेला आपण मुलींना सपोर्ट करतो, बट वी ऑल्सो पुट अ लॉट ऑफ प्रेशर ऑन बॉईज. या सो आय थिंक इट्स इक्वल. अँड द ॲटिट्यूड इज व्हॉट यू सेड, तन्मय, की फरक नाहीच आहे, राईट. तो फरक नाहीये, देन इट्स ऑल फाईन. एव्हरीवन शुड गेट अ चान्स टू. या. Yes, miss. Thank you. Thank you, miss. Thank you. Did you enjoy the talk, Tanmay? Sorry. Yes, miss. Yes. Okay. परत कोणी विद्यार्थी असतील तर विचारू शकता प्रश्न.
Yeah, any Good question? afternoon, ma'am. Hello. Good afternoon, ma'am. I ask the question is, अर्पिता as a तुझा woman, did you face तुमचा as आवाज a I can't woman, hear did you you clear. face Huh? Okay, as a as woman, you did I face any problem? Is did that what you you're saying? face did you face leisure opportunities as opposed to male counterparts? No, that's what I said, Arpita. I think I was very lucky, right? Ki, no, I do not think so. IIT मध्ये by the way आम्ही खूप कमी मुली जातात, राईट. सो आमच्या 350च्या बॅच मध्ये आम्ही 17 मुली होतो ऍक्च्युली. सो अबाउट 5% आणि 95% बॉईज, राईट. बट नो, आय नेव्हर फेल्ट दॅट आय हॅड अ लेसर ऑपॉर्च्युनिटी. आणि मे बी आय वॉज लकी, सो आय डोंट की लाईक आय सेड, आय ऑलवेज मेट पीपल हू डिड नॉट डिफरन्शिएट, म्हणजे त्यांनी कधी मुला मुलींमध्ये फरक केला नाही. त्यामुळे मला आणि पुढे पण म्हणजे माझ्या युनिलिव्हर मध्ये काम करताना किंवा पीएचडी करताना तो फरक मला कधी जाणवला नाही. त्यामुळे आय शुड नॉट से आय फेल्ट इट, बट आय नो दॅट देर आर डिफिकल्टीज अँड इट्स नॉट द सेम फॉर एव्हरी वुमन, राईट. कारण सगळ्यांच्या गोष्टी खूप वेगळ्या असतात. प्रत्येकाचे जे लाईफ एक्सपिरियन्सेस असतात ते पण वेगळे असतात. आणि बट आय थिंक अल्टिमेटली यू हॅव टू बिलीव्ह की फरक नाहीये, आणि दॅट इज द ओनली वे यू कॅन मेक युअर सेल्फ सक्सीड, राईट. आणि लाईक आय सेड, तुम्हाला कोणी सांगितलं की असं हे करू शकत नाही मुली, तर विचारा का का नाही, का नाही, राईट. दॅट इज द इम्पॉर्टंट थिंग. या अर्पिता, Yeah. डिड Thank यू you, हिअर ma'am. मी? ओके, गुड. अजून कोणाला विचारायचे असले तर प्रश्न विचारू शकता. Good afternoon, ma'am. Myself Aditi. हाय अदिती. Hi. माझा प्रश्न असा आहे की स्कीम आम्हाला रोजगारक्षम बनवण्यासाठी सॉफ्ट स्किल्स शिकण्यात कशी मदत करते आणि स्कीम सर्वसाधारणपणे उत्तम रोजगार क्षमता निर्माण करते का? ओके, सो मी दुसरा क्वेश्चन आधी सांगते की करिअर ऑपॉर्च्युनिटीज डेफिनेटली मी तुम्हाला तेच दाखवलं, राईट, की सगळ्या गोष्टींमध्ये सायंटिस्टची गरज असते. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स जेव्हा असते, सायन्स आणि टेक्नॉलॉजी, तर क्लिअरली सगळ्या कुठच्याही क्षेत्रात स्टेमची गरज आहे. त्यामुळे करिअर ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत आपल्याला. आता मोठ्या ज्या दिसतात त्या सगळ्या आयटी, कम्प्युटर सायन्स, आणि त्या तर नक्कीच आहेत, राईट. आणि आयटी, कम्प्युटर सायन्स मध्ये इनफॅक्ट मुला मुलींमध्ये काहीच फरक राहिला नाहीये, राईट, बिकॉज एव्हरीवन इज सिटिंग ऑन द कम्प्युटर अँड टायपिंग. त्याच्यामध्ये सो इट्स द सेम. या आधी कसं असायचं की इंडस्ट्रीमध्ये कदाचित कमी ऑपॉर्च्युनिटीज मिळायच्या, सो आमच्यासारख्या इंडस्ट्रीमध्ये. पण आता युनिलिव्हर सारखी कंपनी पण जी खूप मॅन्युफॅक्चरिंग करते, फॅक्टरीज आहेत, राईट, आम्ही पण जवळजवळ वी टेक 50-50 मेन आणि वुमन, आणि वी हॅव अचीव्ड दॅट. सो युनिलिव्हर, बऱ्याच ज्या कॉर्पोरेट्स आहेत त्यांचे आता टार्गेट्स आहेत की जर जगामध्ये मुलं आणि मुलं 50% आहेत, तर सगळ्या कंपन्यांमध्ये पण त्याच रेशिओमध्ये असायला पाहिजेत, राईट. सो दॅट्स व्हॉट वी आर डुईंग. सो देर आर ह्यूज ऑपॉर्च्युनिटीज फॉर वुमन, राईट. आणि सायन्समध्ये इक्वली आय थिंक खूप स्कॉलरशिप्स, पुढे शिकायला पण खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत. आणि सॉफ्ट स्किल्स म्हटलं तर आय थिंक व्हॉट इज सॉफ्ट स्किल्स, राईट. आय थिंक सॉफ्ट स्किल्स, कॅन यू स्पीक properly, can you convey your point, right? Ultimately it's not about talking in a very smart way. It's about तुमचा जो मुद्दा आहे तो तुम्ही कोणाला सांगू शकतात का, राईट. तुम्ही जे शिकल्यात ते तुम्ही कन्वे करू शकतात का. अँड आय थिंक यू शुड बी एबल टू डू दॅट, कारण पार्ट ऑफ व्हॉट स्टेम टीचेस यू इज टू थिंक लॉजिकली, राईट. तुम्ही प्रत्येक गोष्टीला तुम्ही प्रश्न विचारतात, तुमचा विचार जे करतात ते खूप लॉजिकली करायला शिकवते स्टेम. आणि दॅट इट सेल्फ हेल्प्स यू बिकम इंडिव्हिज्युअल्स, राईट, ऑर ह्युमन बिंग्स ऑर सिटिझन्स ऑफ इंडिया दॅट आर मोर रॅशनल, राईट. कारण जर सायन्स आपल्याला या गोष्टी शिकवते ऑटोमॅटिकली, राईट. सो नॉट ओनली आय थिंक सायन्स टीचेस यू सॉफ्ट स्किल्स, आय थिंक इट ऑल्सो मेक्स यू बेटर ह्युमन बिंग्स, विच इज आय थिंक मोर इम्पॉर्टंट. ठीक आहे अदिती, डिड दॅट आन्सर युअर क्वेश्चन? You're on mute, I think. परत कुणाला प्रश्न विचारायचे असले तर विचारू शकता. मला वाटतं आपण शेवटचा प्रश्न घेऊया. असावरी विचारा.
Hello. Yeah, sorry, I can hear you. Ma'am, how can we build a startup in the STEM learning? Sorry, can you say that again? How can we build a startup in the field of STEM learning? How can you build startups? Okay. So startups typically, I mean, do you know any startups, Asavari? No, actually. No, actually, right? So startup म्हणजे काय? It's a small company which you start based on an idea, right? आणि आयडिया कॅन बी की शेवटी आपण बघितलं सगळ्या ज्या स्टार्टअप्स आहेत, आयडिया आपले काय पहिलं काय करतात, ते आयडेंटिफाय की काय प्रॉब्लेम्स आहेत सोसायटीमध्ये, राईट? व्हॉट इज इट दॅट पीपल आर नॉट, सो तुमचे ग्रोसरीज वेळेवर येत नाहीत, की तुम्हाला बाहेर जायला आता कोविडमध्ये वेळ नव्हता म्हणून सगळ्या शहरात आता डिलिव्हरी ऍप्स चालू झाले आहेत, राईट? किंवा व्हॉट एल्स, असं ऑर्डरिंग केली ऍप्स, बऱ्याच छोट्या छोट्या ज्या आपल्याला प्रॉब्लेम्स येतात ते सॉल्व्ह करायला लोक मग आयडियाज विचार करतात की आपण काय करू शकतो, राईट? आणि मग ते काय, आयदर यू हॅव कम्प्युटर सोल्युशन ऑर यू आर बिल्डिंग कंपनीज, की काहीतरी मग प्रोडक्ट त्याच्यातून निघतात, राईट? आणि देन इट्स अ स्टार्टअप म्हणजे इट्स अ company that you start with a small amount of money but with the idea that is going to solve some problem in society, right? आणि जर एवढा विचार केला तर सायंटिस्ट, राईट, जे स्टेमची लोक आहेत, दे आर द बेस्ट सुटेड टू ऍक्च्युअली स्टार्ट अ स्टार्टअप. ठीक आहे. सो ऑलमोस्ट ऑल स्टार्टअप्स ऍक्च्युअली देर आर स्टेम पीपल हु आर डुईंग इट, राईट? कारण जे स्किल्स लागतात हे करायला, बिकॉज ऑल द मोस्ट ऑफ द स्टार्टअप्स आर टेक्नॉलॉजी स्टार्टअप्स, तुम्ही विचार केला तर, राईट? आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आयदर यू नीड प्रॉपर मेकॅनिकल इंजिनिअरिंग काइंड ऑफ टेक्नॉलॉजी ऑर यू नीड सॉफ्टवेअर स्किल्स, आणि हे सगळे स्टेमच्या मुलांकडेच असतात. सो ऍक्च्युअली जर स्टार्टअप आणि एंटरप्रेन्योरशिप विचार केला तर द स्टेम स्टुडंट्स आर द बेस्ट सुटेड टू डू अ स्टार्टअप. ठीक आहे. बट सो आयडिया इज लुक अराउंड यू, राईट? आपल्या आजूबाजूला बघा की लोकांना काय प्रॉब्लेम होतोय, छोटे छोटे काय प्रॉब्लेम्स आहेत, आणि ते आपण सॉल्व्ह करायला काय करू शकतो. अँड दॅट इज द बेस्ट वे टू डू अ स्टार्टअप ऍक्च्युअली. या सो आता मी तुम्हाला हे जंतूबद्दल सांगितलं, दिस इज फॉर एव्हरीबडी, राईट? आय टोल्ड यू अबाउट द मायक्रोब्स. आणि हे आता जवळजवळ लिटरली 5-10 वर्षापासून लोकांना लक्षात यायला लागले की चांगले मायक्रोब्स आहेत आणि चांगल्या मायक्रोब्सनी आपल्याला बरेच फायदे होऊ शकतात. सो आपण दही नेहमीच खात होतो, दह्यामध्ये मायक्रोब्स असतात, राईट? बट दॅट देर वॉज नो कंपनी. पण आता हे प्रोबायोटिक्स, प्रीबायोटिक्स अशा गोष्टी करून, म्हणजे जे चांगले मायक्रोब्स आहेत त्यांना विकण्यासाठी कितीतरी स्टार्टअप स्टार्ट झालेत. इंडियामध्ये अजून नाही आहेत, पण बाहेरच्या देशात खूप स्टार्टअप्स ऑन गुड मायक्रोब्स, म्हणजे चांगले सूक्ष्म किड्यांच्या संशोधनावर ना. So those are the ideas, right? So you learn something and that gives you idea to do a startup. Okay, Gauri. Thank you. Thank you, Asavari. खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण आपल्या जीवनातील संशोधन क्षेत्रातील प्रवास, तसेच आम्हा सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनीला स्टेम कडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोनही निर्माण करून दिला. तसेच स्टार्टअप करण्यासाठी म्हणजे एंटरप्रेन्युअर माइंडसेट सोबतच लीडरशिप तसेच सॉफ्ट स्किल ह्या किती महत्वाच्या बाजू आहेत ह्या देखील याचे देखील सखोलपणे मार्गदर्शन केलं. तेव्हा मी आपल्याला सांगते की नक्कीच आमचे विद्यार्थी व विद्यार्थिनी सर्वजण आपल्या व्याख्यानाद्वारे आपली स्टार्टअप करण्याची नक्कीच संधी प्राप्त करतील. एवढं बोलून मी तुमचे खूप मी एवढंच सांगायचं की जसं लास्ट स्पीकरने सांगितलं की करेज, राईट? आणि सो आय एम कनेक्टिंग टू द प्रिव्हियस टॉक जे मी ऐकलं ऍक्च्युअली, की स्वप्न नेहमी मोठी ठेवा, राईट? आणि हिंमत ठेवा, आणि बाकी काही बॅरियर नाहीये जीवनामध्ये ऍक्च्युअली, राईट? सॉरी गोदावरी मॅडम, बोला तुम्ही. थँक्यू व्हेरी मॅम. Actually, the higher the dream, the higher the growth opportunities they come to our door. Just we should be alert and seek the opportunities. तर नक्की आमचे विद्यार्थिनी व विद्यार्थी सर्वजण आपले ऑपॉर्च्युनिटीज घेऊन एंटरप्रेन्युअर माइंडसेट द्वारे उद्योजक होतील. एवढं बोलून मी तुमचे मनपूर्वक धन्यवाद मानते. आणि आपले SCRT चे सहाय्यक संचालक डॉक्टर माननीय दीपक माळी साहेब यांना पुढील सत्र सोपवतो. थँक्यू. धन्यवाद मॅडम.
माननीय जान्हवी राऊत मॅडम यांनी आपल्याला उच्चतम व्यावसायिक वृद्धी आणि संधीसाठी स्कीम या विषयावर अनमोल असं मार्गदर्शन केलं. आणि निश्चितपणे मॅडम आपल्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना नवी दिशा आणि दृष्टी मिळण्यासाठी मदत होईल. त्याबद्दल मी SCRTच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाच्या शेवटाकडे येतो. आजच्या या कार्यक्रमाचा समारोप करण्याची विनंती परिषदेचे राज्य समन्वयक श्यामराव सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या वेबिनार सत्राचा समारोप करावा. श्यामराव सर. धन्यवाद साहेब. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आनंद होईल की आपण हे 6 वेबिनार मालिकांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आज आपलं दुसरं वेबिनार संपलेलं आहे आणि पुढील 4 वेबिनार माहित आहेत. जे आज विद्यार्थी उपस्थित होते त्यांनी आपल्या मित्रांना सुद्धा सांगायचं आहे की ही वेबिनार मालिका अशीच पुढे सुरू राहणार आहे. त्यामुळे आपणही बघावी आणि आपल्या मित्रांना सुद्धा बघायला सांगायचे आहे. तसेच युट्यूब चॅनलला आमच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलला जसेच्या तशी आम्ही हे वेबिनार मालिका ठेवतो. त्याची लिंक सुद्धा आपल्यापर्यंत परत पोहोचणार आहे. त्या माध्यमातून सुद्धा बघू शकता. ज्यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनाखाली या सगळ्या वेबिनार मालिका सुरू झालेल्या असे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे सन्माननीय संचालक आदरणीय MD सिंह सर, परिषदेचे सहसंचालक आदरणीय रमाकांतजी काटमोरे साहेब, परिषदेचे उपसंचालक आदरणीय विकासजी गरळ साहेब, परिषदेचे सहाय्यक संचालक आदरणीय डॉक्टर दीपक माळी साहेब, तसेच बलविन कौर मॅडम, ऍडिशनल डायरेक्टर फिकी, आदरणीय सोनम मेहरा, लीड्स कॉम्पॅक्ट प्रोजेक्ट, एडलग्यू फाउंडेशन, आज ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं अशा सन्माननीय डॉक्टर जान्हवी राऊत मॅडम, त्यांचा परिचय करून देणाऱ्या उगले मॅडम, निंबाळकर मॅडम, किल्लेदार सर, भाव्या मॅडम, तन्मय, अर्पिता, आदित्य आसावरी, तसेच आजच्या वेबिनारला उपस्थित असलेले जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय प्राचार्य, जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक तसेच आजच्या याला उपस्थित असलेले सन्माननीय गट शिक्षण अधिकारी, सन्माननीय विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, प्राचार्य व उपस्थित असलेले सर्व सन्माननीयाचे, तसेच IVGS समुपदेशक व सर्व सन्माननीयांचे मी इथे आभार व्यक्त करतो. तसेच यापुढील सुद्धा आपल्याला अशीच वेबिनार मालिका सुरू राहणारच आहे. त्याला सुद्धा आपण जास्तीत जास्त विद्यार्थी संख्येने उपस्थित राहते याच्यासाठी मी आपल्याला विनंती सुद्धा करतो. आणि माननीय अध्यक्षांच्या वतीने आजची वेबिनार मालिका इथे संपली असं मी जाहीर करतो. सर्वांचे मनपूर्वक आभार व खूप खूप धन्यवाद.